नमस्कार, मी पूनम स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते। तर आज आपण बनवणार आहे जेवणाच्या ताटातील अत्यंत महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच कोशिंबीर। चला तर मग कोशिंबीर बनवायला सुरुवात करूया। त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक किसून घेतलेले गाजर, अर्धा किसून घेतलेला बीट, एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, एक बारीक चिरून घेतलेले टोमॅटो, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 2 चमचे दही, अर्धा चमचा काळं मीठ आणि चवीनुसार मीठ। आता आपण बाउलमध्ये टाकूया कांदा, टोमॅटो, गाजर, बीट, जिरे पावडर, धने पावडर, काळं मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, मीठ, 2 चमचे दही। आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ। हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। अशा प्रकारे आपली कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। तर पुन्हा भेटूया अशाच काही रेसिपींसोबत। तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्त।